चाहे वो आपका 2 साल में खराब हो या 3 साल में खराब हो, जब भी खराब होगा बस गारंटी कार्ड के साथ आइए, विदाउट किसी क्वेश्चन के आपका जो बल्ब है रिप्लेस करके नया दे दिया जाएगा। നിങ്ങൾക്ക് എല്ലാ പീസിലും ഇങ്ങനത്തെ ഒരു ഗ്യാരണ്ടി കാർഡ് ഉണ്ടാവും. അപ്പൊ നിങ്ങൾ പിന്നെ ജസ്റ്റ് നിങ്ങൾക്ക് ഇപ്പൊ 5 വർഷത്തിനുള്ളിൽ നിങ്ങൾക്ക് ഇത് പിന്നെ റീപ്ലേസ് ചെയ്യാനുള്ള അവസരമാണ് ജസ്റ്റ് കമ്പനി നൽകുന്നത്. ഇസ് ടൈപ്പ് കെ ആപ്കോ ഡൂം ബൾബ്സ് മിൽ ജാതെ ഹേ, 25 വാട്ട് സേ സ്റ്റാർട്ട് ഹോകെ 60 വാട്ട് തക് ആപ്കോ ഇസ് ടൈപ്പ് കെ ഡൂം ലൈറ്റ്സ് മിൽ ജാതി ഹേ. ഓക്കേ, ഇസ്മേ ഭി ആപ്കോ ഗ്യാരണ്ടി 5 ഇയർ റഹനേ വാലി, മേ ഏക് ബാർ ചെക്ക് കർവാ ദേതി ഹൂ ഉസ്കി റോഷ്നി ആപ് ലോഗോ കോ. ഓക്കേ, നമുക്ക് ഇത് 5 വർഷത്തെ ഗ്യാരണ്ടി ഉണ്ട് ട്ടാ. കേ കിതനെ സ്റ്റാർട്ട് ഹോ, സോളർ പാനൽ ലഗാ ഹുവാ ഹേ പൂരാ, യേ ദിൻ മേ ധൂപ് സേ ചാർജ് ഹോഗാ और नाइट होते होते यहाँ पर सेंसर लगा हुआ है, ये नाइट होते होते ऑटोमेटिक ऑन हो जाएगा। सोलर लाइटों और इस टाइप की अगर बात करें छोटी छोटी लाइट्स की, ये 50 वाट में आती हैं, 100 वाट में आती है, तो ये भी मिल जाता है। ये लाइटें सर जैसे बहुत बड़ा आंगन है घर का गाँव में, या फिर जहाँ पे गाय भैंस बनती तबेले होते हैं वहां पर के लिए यूज है। मेरे हाथ में कुछ लाइट है, सीलिंग लाइट बोलते हैं इसको, तो सीलिंग लाइट में जो भी वैरायटीज होती है मेरे पास आपको मिल जाएगी। इसमें ये देखिए, एक ही आइटम के ऊपर आपको 3 वैरायटी मिल जाती है। फोकस के साथ व्हाइट मिल जाएगा, कलर के साथ फोकस मिल जाएगा, एंड व्हाइट चाहिए तो और है। ये रिंग लाइट है आपकी, तो ये भी कलर आप चेंज कर सकते हैं। देखिए ഗൈസ്, ബിസിനസ് വിദ്യാർത്ഥി ഇപ്പോൾ ഉള്ളത് ഡൽഹിയിലുള്ള ന്യൂ അശോക് നഗറിലാണ്. ഞാൻ ഇന്നിവിടെ വരാൻ കാരണം പ്രകാശ് എൻ്റർപ്രൈസസിൻ്റെ പേരിൽ ഡൽഹിയിൽ അറിയപ്പെട്ട ഒരു LED ബൾബിൻ്റെ ഒരു കമ്പനിയെ നിങ്ങൾക്ക് പരിചയപ്പെടുത്താനാണ്. കുറഞ്ഞ ഇൻവെസ്റ്റിൽ നമ്മുടെ നാട്ടിൽ നിങ്ങളൊരു ബിസിനസ് തുടങ്ങാൻ ആഗ്രഹിക്കുന്നത് തീർച്ചയായിട്ടും നിങ്ങൾക്ക് വീഡിയോ ഉപകാരപ്പെടും. ഡിജിറ്റ് എന്ന ബ്രാൻഡിൽ ഒരുപാട് LED ബൾബുകൾ 5 വർഷം ഗ്യാരണ്ടിയിൽ നൽകുന്ന ഒരു കമ്പനിയാണിത്. തീർച്ചയായിട്ടും നിങ്ങൾ വീഡിയോ സ്കിപ്പ് ചെയ്യാൻ പാടില്ല. അപ്പോൾ ഇതിൽ ഫുള്ളായ ഡീറ്റെയിൽസ് നിങ്ങൾക്ക് വീഡിയോയിൽ നിന്ന് മനസ്സിലാകും. കുറഞ്ഞ ഇൻവെസ്റ്റിൽ നിങ്ങൾ ബിസിനസ് തുടങ്ങാൻ ആഗ്രഹിക്കുന്നെങ്കിൽ, നിങ്ങൾ ഓൺലൈനായിട്ടോ അതല്ലെങ്കിൽ റീസെയിലോ റീറ്റെയിലോ ഒക്കെ ചെയ്യാൻ ആഗ്രഹിക്കുന്നെങ്കിൽ, തീർച്ചയായിട്ടും നിങ്ങൾക്ക് ഇവിടെ നിന്ന് പ്രൊഡക്റ്റ് എടുക്കാം. ഡയറക്റ്റ് ഡൽഹിയിലേക്ക് വരാൻ സാധിക്കാത്തവർക്ക് ഓൺലൈനായിട്ട് പോലും പേയ്മെൻറ്റ് അയച്ചു കൊടുത്ത് നിങ്ങൾക്ക് ഇവിടെ നിന്ന് പ്രൊഡക്റ്റ് എടുക്കാൻ സാധിക്കും. അതോടൊപ്പം തന്നെ ആദ്യമായിട്ടുള്ള ബിസിനസ് വിദ്യാർത്ഥി യൂട്യൂബ് ചാനൽ കാണുന്നുണ്ടെങ്കിൽ പെട്ടെന്ന് തന്നെ ചാനൽ സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്ത് കൂടെയുള്ള ബെല്ലൈക്കൺ കൂടി ഒന്ന് അനേബിൾ ചെയ്യാൻ മറക്കരുത്. അപ്പോൾ നമുക്ക് നേരെ വീഡിയോയിൽ കിടക്കാം. ഓക്കെ, പ്രകാശ് എൻ്റർപ്രൈസസിൻ്റെ ഓണർ സോണിയ മേഡം ഇവിടെ ഉണ്ട്. ജസ്റ്റ് നമുക്ക് അദ്ദേഹത്തോട് കാര്യങ്ങൾ ചോദിച്ചു മനസ്സിലാക്കാം, കഴിഞ്ഞ വീഡിയോയിലെ റെസ്പോൺസും കാര്യങ്ങൾ ചോദിച്ചു മനസ്സിലാക്കാം. मैडम नमस्ते. नमस्कार सर, कैसे हैं आप? ठीक है मैडम, कैसे है? पहले का वीडियो का रिस्पॉन्स थोड़ा बताइए. सर काफी अच्छा रिस्पॉन्स रहा, केरल के काफी स्टेट से हमारे पास बहुत सारे ऑर्डर भी आए. कोची ऐसा करके कुछ स्टेट के नाम है वहाँ के. ओके, तो वहाँ से हमारे पास कुछ ऑर्डर भी आए. सारे नेम्स तो याद रहते नहीं क्योंकि और भी जगह से ऑर्डर आते रहते हैं. ओके, मतलब कोई भी सेट लिया ना 6500 जो हमारा पहला वीडियो था. ओके, उसमें हम LED बल्ब बनाने का सेट प्रोवाइड कर रहे थे. ओके, तो उससे हमें काफी अच्छा रिस्पॉन्स मिला. अच्छा रिस्पॉन्स मिला ना? हाँ, okay. बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला, थैंक यू सो मच. ओके ഓക്കെ, നമ്മളൊരു മുന്നേ വീഡിയോ ചെയ്തിട്ടുണ്ടായിരുന്നു, 6500 രൂപക്ക് നമ്മളൊരു സെറ്റ് എങ്ങനെയാണ് ജസ്റ്റ് ബിസിനസ് എങ്ങനെയാണ് സ്റ്റാർട്ടപ്പ് ചെയ്യേണ്ടത് എന്നൊരു കിറ്റ് കൊടുക്കുന്നത്. ആ വീഡിയോയിൽ തന്നെ പറഞ്ഞിട്ടുണ്ടായിരുന്നു നമുക്ക് ഒറിജിനൽ ഇതിന്റെ നമുക്ക് ഇവിടെ ഓൾറെഡി പിന്നെ മാനുഫാക്ചർ ചെയ്ത പ്രൊഡക്റ്റ് തന്നെ ഇവർ കൊടുക്കുന്നുണ്ട് നിരത്തിൽ. അപ്പൊ ഇതിൽ നമുക്ക് ഐറ്റംസ് മൊത്തത്തിൽ എങ്ങനെയാണ് റേറ്റും കാര്യങ്ങളും ചെക്ക് ചെയ്ത് നോക്കാം. മാഡം ഇസ്മേ ക്യാക്യ ഐറ്റംസ് മിലേഗാ ഇതർ? इसमें एक कस्टमर की डिमांड पे हम लेकर के आए हैं. कस्टमर्स कहते हैं कि मैम पहले हम मार्केट का रिस्पांस समझना चाहते हैं, देखना चाहते हैं, उसके बाद हम फैक्ट्री डालेंगे. okay. उसके बाद हम रॉ मटेरियल लेंगे. तो यहाँ पर आपको रेडी LED लाइट में जो भी आइटम्स है okay. वो सारे मिल जाएंगे. जैसे कि आप यहाँ पर देख पा रहे हैं डिजिट 5 स्टार के नाम से हमारा खुद का ब्रांड है, रजिस्टर्ड ब्रांड है ये हमारा. 5 ईयर गारंटी है? या 5 ईयर गारंटी रहने वाली है. 5 ईयर गारंटी का मतलब है आपको प्रोडक्ट खराब हो जाने के बाद आपको रिप्लेस करके नया मिलेगा. इस टाइप का देख पा रहे हैं हमारे हाथ में, मेरे हाथ में 9 वाट का बल्ब है. ओके, ये आपको 9 वाट का जो बल्ब है मात्र 38 रुपीज में स्टार्ट हो जाता है हमारे पास से. 5 ईयर की गारंटी में. okay. इस टाइप की कुछ पैकिंग रहती है. ये हमारा अपना ब्रांड आता है डिजिट 5 स्टार के नाम से. हमारी खुद की अपनी मैन्युफैक्चरिंग है इसलिए हम आपको 5 साल की गारंटी देते हैं. प्रीमियम क्वालिटी आइटम्स है, प्रीमियम क्वालिटी रहती है सर. और आपको मतलब इंडिया में कोई भी 38 का तो दे ही नहीं सकता, वो भी 5 साल की गारंटी में कोई भी नहीं दे सकता आपको. ओके, तो हम आपको प्रोवाइड करवा रहे बेस्ट मटेरियल के साथ, बेस्ट प्रोडक्ट के साथ आपको मिल जाता है 5 साल की गारंटी में. ब्रांड नेम रहेगा डिजिट 5 स्टार. इसमें आपको 0. നമുക്ക് ജസ്റ്റ് പിന്നെ 5 വർഷത്തെ ഗ്യാരണ്ടിയിലാണ് ഡിജിറ്റിന്റെ ഈ ഐറ്റംസ് കിട്ടുന്നത്. പ്രീമിയം ക്വാളിറ്റി ഐറ്റംസ് ആണ്, അത്യാവശ്യം നല്ല പ്രോഫിറ്റ് എടുത്ത് നമുക്ക് നാട്ടിൽ സെയിൽ ചെയ്യാൻ കഴിയും. അപ്പൊ കമ്മി റേറ്റ് മിലേഗ മാർക്കറ്റ് മെസ്സേജ് ചെയ്യുന്ന ജസ്റ്റ് 12 രൂപ മിലേഗ ലേക്കിന് ഫൈദാ നീ उसमें कोई फायदा नहीं है. मैं बताती हूँ मार्केट में अगर प्राइस की बात करें सर, तो मार्केट में तो 12-15 रुपए का भी होलसेल में जो बल्ब मिलते हैं. ओके, लेकिन उसमें क्या होता है सर, वो जो बल्ब होते हैं ना, आप कभी कभी लगाने के लिए टेस्टिंग करोगे ना तो वो टेस्ट करते ही उड़ जाते हैं. सही है. आप ये देखिए,
ओके अडिपोली ये 9 वाट का बल्ब है, इसकी रोशनी देखिए आप मार्केट में जो बल्ब आते हैं उनके साथ कंपेयर कीजिए, मतलब टक्कर दे सकते हैं उनके साथ। okay. आपको इसमें हर एक बल्ब में इस टाइप का गारंटी कार्ड निकलता है बॉक्स के अंदर। okay. आपको 5 साल की गारंटी लिखित में मिल रही है। यहाँ पर टर्म एंड कंडीशन ये है कि जब भी आपका बल्ब खराब होता है 0.5 वाट से लेकर के 9 वाट तक बल्ब होता है या 23 वाट तक बल्ब होता है, उसके बाद जो डूम लाइट है, फ्लड लाइट है, स्ट्रीट लाइट है, सभी लाइटों के बारे में बात करेंगे, लेकिन जब भी आपका प्रोडक्ट खराब होता है तो हमारा जो गारंटी कार्ड है वो मिस नहीं होना चाहिए। चाहे वो आपका 2 साल में खराब हो या 3 साल में खराब हो, जब भी खराब होगा बस गारंटी कार्ड के साथ आइए, विदाउट किसी क्वेश्चन के आपका जो बल्ब है रिप्लेस करके नया दे दिया जाएगा। एल्ला पीसिल इंगेंदर गारंटी कार्ड ഉണ്ടാവും, അപ്പോൾ നിങ്ങൾ പിന്നെ ജസ്റ്റ് നിങ്ങൾ ഇപ്പോ 5 വർഷത്തിനുള്ളിൽ നിങ്ങൾക്ക് ഇത് പിന്നെ റീപ്ലേസ് ചെയ്യാനുള്ള ഒരു അവസരം പിന്നെ അവസരമാണ് ജസ്റ്റ് കമ്പനി നൽകുന്നത്. ഓക്കേ, 0.5 വാട്ട് മുതൽ എല്ലാ വാട്ടും നമുക്ക് കിട്ടും, മൊത്തത്തിലുള്ള എല്ലാ ഐറ്റംസും ഉണ്ട്. ഓക്കേ, ഓ നമുക്ക് ജസ്റ്റ് ഓരോന്നിന്റെ ഐറ്റംസും പ്രൈസ് ഒക്കെ ചെക്ക് ചെയ്തു. ഓക്കേ, ദൂസറ ഐറ്റംസ് ക്യാ ദിക്കായേഗ മേഡം? ദൂസറ ഐറ്റം ദിക്കേ 23 വാട്ട് തക് ഇസ് ടൈപ്പ് കേ ബൾബ് മിൽ ജാതേ ഹാ ആപ്കോ. ഓക്കേ, ഉസ്കേ ബാദ് സ്റ്റാർട്ട് ഹോതാ ഹൈ ഡൂം ബൾബ്. യേ ഷോറൂംസ് വഗറ മേ ചാഹിയേ ഹോതേ, കപ്ഡേ കേ ഷോറൂംസ് ഹോതേ യാ ഫിർ ഓർ ഭീ ഷോറൂംസ് ഹോതേ ഹൈ, इस टाइप के आपको डूम बल्ब मिल जाते हैं। ये 25 वाट से स्टार्ट होकर 60 वाट तक आपको इस टाइप के डूम लाइट्स मिल जाती है। okay. इसमें भी आपको गारंटी 5 ईयर रहने वाली, मैं एक बार चेक करवा देती हूँ इसकी रोशनी। okay. आप लोगों को okay. ये 5 वर्ष तक गारंटी डेटा, ये कितने में स्टार्टिंग होता है ऐसा वाला? ये सारा का सारा सर जो प्राइस लिस्ट है ना वो आपको व्हाट्सएप पे दे दिया जाएगा, क्योंकि हम यहाँ पर बिजनेस करने के लिए बैठे, एक एक का प्राइस बताएंगे तो फिर आप बिजनेस करने में आपको दिक्कत होगी। सही है, ओके। इधर फुल आइले प्राइस डिटेल्स कैटलॉग लिखा, जस्ट व्हाट्सएप हाई अच्छी फुल आइले प्राइस डिटेल्स कटो। Okay. फिर सर 50 वाट से हमारे पास ये फ्लड लाइट स्टार्ट होती है। फ्लड लाइट की सर काफी सारी वैरायटीज है हमारे पास, ये देख पा रहे हैं। रिवार्ड आइटम्स हैं बेटा, ये देखिए इस टाइप की फ्लड लाइट्स है, इस पे ऊपर से शीशा चढ़ा हुआ है लेंस, और इसके ऊपर देखिए इस लाइट्स के ऊपर ये वाटर प्रूफ है, हर एक एलईडी के ऊपर लेंसेस है। ओके, वाटर प्रूफ है। हाँ बिल्कुल, इस टाइप के आपको हमारे पास 50 वाट से लेकर के 150 वाट या फिर फ्लड लाइट की अगर बात करी जाए सर तो 300 वाट तक या फिर 400 वाट तक हम अवेलेबल करवा देते हैं आप। दूसरा मैडम, कितना क्वांटिटी लेना पड़ेगा, कितना मिनिमम ऑर्डर इन थ्रू? मिनिमम ऑर्डर की बात करी जाए सर तो कम से कम की अगर बात कर रहे हैं आप तो मिनिमम ऑर्डर 5000 का होना चाहिए। 5000 के ऑर्डर पे आप चाहते हैं कि कुछ आइटम मिक्स कर दो या फिर कोई ओनली एक किसी पर्टिकुलर कोई एक वाट में काम करना चाहते हो तो वो आपके ऊपर डिपेंड करता है, मैं जो बता देंगे रेट लिस्ट पहुंच जाएगी, हम उसके अकॉर्डिंग आपका बिल बना देंगे। ओके, നമുക്ക് ഒരു 5000 ഇവിടുന്ന് പ്രോഡക്റ്റ് എടുക്കാൻ സാധിക്കും, നിങ്ങൾക്ക് ഏതെങ്കിലും ഒറ്റ ഐറ്റംസ് ആണ് വേണ്ടത് അങ്ങനെ എടുക്കാം, അല്ലെങ്കിൽ മിക്സ് ആയിട്ട് നിങ്ങൾക്ക് എടുക്കാൻ സാധിക്കും, അങ്ങനെയുള്ള എല്ലാം നിങ്ങൾക്ക് ഇവിടുന്ന് പിന്നെ ജസ്റ്റ് ഐറ്റംസ് നാട്ടിലേക്ക് ഓൺലൈൻ ആയിട്ട് നമുക്ക് അയച്ചു തരും, അങ്ങനെ നിങ്ങൾ കോൺടാക്ട് ചെയ്ത് കഴിഞ്ഞാൽ। ഓക്കെ, इसके बाद सर देखिए इस टाइप के स्ट्रीट लाइट चालू हो जाते हैं जो बाहर रोड्स पे लगाते हैं। okay. इस टाइप में अभी आपको सारे वाट्स मिल जाते हैं, जो भी वाट्स बाहर लगाए जाते हैं वो सारे के सारे आपको इस टाइप में वाट्स अवेलेबल हो जाएंगे। okay, स्ट्रीट लाइट स्ट्रीट लाइट जिसके कार्यक्रम डिटेल्स जी, तो इस टाइप की आपको स्ट्रीट लाइट मिल जाएगी। और सर जो आने वाली जनरेशन है वो डील करने वाली है अब आगे सोलर लाइट में, क्योंकि अब बिजली का बिल बिल्कुल खत्म होने वाला है, जीरो होने वाला है। यहाँ पर देख पा रहे ये आपका सोलर पैनल लगा हुआ है पूरा, ये दिन में धूप से चार्ज होगा और नाइट होते होते यहाँ पर सेंसर लगा हुआ है, ये नाइट होते होते ऑटोमेटिक ऑन हो जाएगा। सोलर लाइटों के अंदर मतलब इसमें कितना वाट का होता है ऐसा वाला? सर इसमें होता है 50 वाट होता है, 100 वाट होता है, 30 वाट होता है। ये यहाँ पर आप विंडो देख पा रहे हैं, ये 3 विंडोज है, इसमें 2 विंडोज का मिल जाता है, 1 विंडोज का मिल जाता है, 4 विंडोज का मिल जाता है, ऐसे अलग अलग विंडोज के मिल जाते हैं। सोलर लाइट कॉन्टाक्ट किया विंडो सर, क्वांटिटी पे सारा खेल होता है। अगर होलसेल या बल्क में बात करते तो सारा का सारा काम होलसेल में क्वांटिटी पर ही होता है। और इस टाइप की अगर बात करें छोटी छोटी लाइट्स की, ये 50 वाट में आती है, 100 वाट में आती है, तो ये भी मिल जाता है। ये लाइटें सर जैसे बहुत बड़ा आंगन है घर का गाँव में, या फिर जहाँ पे गाय भैंस बनती तबेले होते हैं वहां पर के लिए यूज होती है, या फिर अपने गली में लगा सकते हैं आप। अगर आपके गली में फ्लड लाइट सरकार की तरफ से नहीं है तो आप इसको यूज कर सकते हैं घर के बाहर। हाँ हाँ, नो इशू। अगर कोई अपने ब्रांड में काम करना चाहता तो आपके अपने ब्रांड में भी काम करवा देते हैं हम। यहाँ पर देखिए मेरे हाथ में कुछ लाइट है, सीलिंग लाइट बोलते हैं इसको, तो सीलिंग लाइट में जो भी वैरायटीज होती है मेरे पास आपको मिल जाएगी। इसमें आपको बॉडी में
पीपी बॉडी, एल्युमिनियम बॉडी या राउंड सर्कल या फिर स्क्वायर में जैसा भी चाहिए वो मिल जाएगा यहाँ पर। सीलिंग लाइट में पूरा आइटम मिलेगा ना? हाँ, पूरी फुल वैरायटी। सीलिंग लाइट कितने में स्टार्टिंग होता है उसके बारे में? सीलिंग लाइट सर हमारे पास स्टार्टिंग हो जाती है 65 रुपीज से। 65 से स्टार्टिंग होते हैं जी। सीलिंग लाइट में हमारे 65 मॉडल स्टार्टिंग है। ये देखिए सर आइटम। ओह, इनके वैरायटी अलग है टा। സ്വന്തം ബ്രാൻഡിൽ നിങ്ങൾക്ക് ചെയ്യാൻ കഴിയും, അങ്ങനെ ഒരു ജസ്റ്റ് ഓപ്ഷൻ കൂടി നൽകുന്നുണ്ട്। ये देखिए एक ही आइटम के ऊपर आपको तीन वैरायटी मिल जाती हैं। फोकस के साथ व्हाइट मिल जाएगा, कलर के साथ फोकस मिल जाएगा एंड व्हाइट चाहिए तो ओनली व्हाइट। जी वारंटी देते हैं इसमें? वारंटी देते हैं? हाँ, इसमें भी मिल जाता है वारंटी। कुछ जो फैंसी आइटम है मैं बता दूंगी जिसमें गारंटी। ये भी सर सेम है, ये रिंग लाइट है आपकी। रिंग लाइट है, रिंग लाइट में ഒരുപാട് മോഡൽ ഉണ്ട് അടിപൊളി। तो ये भी कलर आप चेंज कर सकते हैं, देखें। ओके, रिंग लाइट में ഇങ്ങനെല്ലോ ഒരുപാട് വെറൈറ്റി കളേഴ്സ് ഒക്കെ ഉണ്ട് ട്ടോ। ഒക്കെ എടുത്ത് അത്യാവശ്യം നല്ല രൂപത്തിലുള്ള പ്രോഫിറ്റ് എടുത്ത് ബിസിനസ് ചെയ്യാൻ സാധിക്കും। मतलब ऐसा वाला आइटम्स कितना क्वांटिटी में मिक्स करके मंगवा सकते हैं सर। कोई भी ऑप्शन नहीं है कि आप इतनी क्वांटिटी में लो या उतनी क्वांटिटी में लो। बहुत सारी वैरायटीज है यहां पर, देख पा रहे हैं। मिनी फैन लाइट मिल जाएगी, बिग फैन लाइट मिल जाएगी, इस टाइप के मिल जाएंगे। और ये चार्जिंग वाले ब्लाइट भी मिल जाएंगे। इसको एसीडीसी बल्ब बोलते हैं, जादू बल्ब बोलते हैं कुछ लोग। ये म्यूजिक वाला बल्ब है, इसमें आपको बीच में स्पीकर मिलता है, ब्लूटूथ स्पीकर मिलता है, बाहर के पोर्शन में विद रिमोट आता है। इसमें मल्टी कलर्स की लाइट मिल जाएगी। आप इसका यूज मंदिर में कीजिए या फिर अपना घर में किटी पार्टी या बर्थडे पार्टी के लिए भी यूज कर सकते हैं। काफी अच्छा है और यूजफुल प्रोडक्ट है और खराब भी नहीं होता जल्दी जल्दी। ഓക്കെ, നമുക്ക് ജസ്റ്റ് അടിപൊളി കേട്ടോ। അങ്ങനത്തെ സ്പീക്കറുള്ള ഐറ്റംസ് ഒക്കെ ഉണ്ട് കേട്ടോ, അങ്ങനെയുള്ള എല്ലാ ഐറ്റംസ് നമുക്ക് എ ടു സെഡ് ഐറ്റംസ് കിട്ടുന്നുണ്ട്। ഓക്കെ, നമുക്ക് മിക്സ് ആയിട്ട് എടുക്കാം। इस टाइप का देख पा रहे हैं आप यहाँ पर, हमारे मेरे हाथ में सेंसर होल्डर है। यहाँ पर सेंसर होल्डर मिल जाता है। अगर आप इस टाइप के होल्डर्स यूज करते हैं तो आपका जो बिजली का बिल है वो काफी हद तक कम आता है, क्योंकि यहाँ पर सेंसर लगा हुआ है। जिस कमरे में मूवमेंट होगी वो मूवमेंट कैच करता है, मूवमेंट होते ही बल्ब ऑन हो जाता है, मूवमेंट खत्म होते ही बल्ब ऑफ हो जाता है। ओके, सेंसर टाइप ഉള്ള ഹോൾഡർ ഒക്കെ ഉണ്ട് ട്ടോ। ഇതൊക്കെ അനുസരിച്ച് ഇതൊക്കെ നമുക്ക് എടുക്കാൻ കഴിയും ട്ടോ, അടിപൊളി ട്ടോ। സെൻസർ അടിപൊളി, അങ്ങനെയുള്ള ഓർഡറും കാര്യങ്ങളൊക്കെ ഉണ്ട്। എക്യൂസിറ്റ് ഐറ്റംസ് മാനുഫാക്ചർ ആണ്, അപ്പൊ അതുകൊണ്ട് നല്ല റേറ്റിൽ നമുക്ക് इस टाइप देखिए टी लाइट मिल जाती है हमारे पास। ये एडजस्टेबल है, आप इसको अपने अकॉर्डिंग एडजस्ट कर सकते हैं और इसको स्टडी टेबल पे लगा सकते हैं या फिर नॉर्मली जो होल्डर्स होते हैं घर पे उनमें भी यूज कर सकते हैं। ये सर अपना सीलिंग डेकोर करना है या घर डेकोर करना है या फिर कहीं भी डेकोर करने के लिए इस टाइप की आपको SMD रोल्स मिल जाते हैं मल्टी कलर्स में। ओके, मल्टी कलर रोल आने। ये कितना मीटर रहेगा सर? ये 15 से 18 मीटर आता है, जितना भी मीटर आप मांगोगे मिल जाएगा। ओके, 15-18 मीटर ആണ്. നമുക്ക് എത്ര മീറ്റർ വേണമെങ്കിലും കിട്ടും കേട്ടോ, ഇങ്ങനത്തെ LED അഡ്ജസ്റ്റിംഗ് ഇങ്ങനത്തെ ലൈറ്റ് ഒക്കെ ഉണ്ട് കേട്ടോ, അടിപൊളി സൂപ്പർ। इस टाइप के आपको मंदिर में अगर ज्योति लाइट्स वगैरह रखनी है तो इस टाइप के मिल जाते हैं। इनके वैरायटी वाले इस टाइप की लाइट लगानी है अगर मंदिर में तो इस टाइप की भी कलर ऑप्शन अवेलेबल है बहुत सारे। तो इसमें वैरायटी कलर मिलेगा? हाँ, इसमें काफी सारी वैरायटीज मिल जाती है। ये देखिए यहाँ पर आपको लोटस लाइट मिल जाएगा, ये राउंड शेप में घूमता है और रिफ्लेक्शन छोड़ता है। ये देखिए सुपर है। इसमें आपको जो वैरायटीज है इस टाइप के गोला लाइट मिल जाएगा या फिर इसमें डायमंड्स और भी वैरायटीज है। आपको सारा का सारा व्हाट्सएप पे डिटेल मिल जाएगी इसमें अगर आप काम करना चाहते हैं। ഇതിലൊക്കെ ഒരുപാട് വെറൈറ്റി മോഡൽ ഉണ്ട്। ഓക്കേ, ജസ്റ്റ് വാട്സ്ആപ്പിൽ നിങ്ങൾ ഒന്ന് ഹായ് അയച്ചേ, ഫുൾ ആയിട്ട് ഇതിന്റെ പ്രൈസ് ഡീറ്റെയിൽസ് നിങ്ങൾക്ക് അയച്ചേരും, അതനുസരിച്ച് നിങ്ങൾക്ക് പ്രോഫിറ്റ് എടുത്തിട്ട് നിങ്ങൾക്ക് സെയിൽ ചെയ്യാൻ കഴിയും। പ്രകാശ് എന്റർപ്രൈസസ് എന്നുള്ള അത്യാവശ്യം കുറച്ച് ഡീറ്റെയിൽസ് നിങ്ങൾക്ക് നൽകിയിട്ടുണ്ട്। ഇനി ഇവരുടെ വാട്സ്ആപ്പ് നമ്പറിൽ കോൺടാക്ട് ചെയ്തു കഴിഞ്ഞാൽ മൊത്തത്തിൽ ഇതിന്റെ കാറ്റലോഗും മറ്റു വിവരങ്ങളും നിങ്ങൾക്ക് ലഭിക്കും। അപ്പോൾ തീർച്ചയായിട്ടും നിങ്ങൾക്ക് വീഡിയോ ഇഷ്ടപ്പെട്ടെങ്കിൽ ലൈക്ക് ചെയ്യാനും പരമാവധി മറ്റുള്ളവർക്ക് വീഡിയോ ഷെയർ ചെയ്യാനും നിങ്ങളുടെ വിലപ്പെട്ട അഭിപ്രായം കമൻറ്റ് ചെയ്യാനും മറക്കാതിരിക്കുക। അപ്പോൾ നമുക്കൊരു പുതിയൊരു ബിസിനസ് അവസരമായിട്ട് അടുത്ത വീഡിയോയിൽ കാണാം. അതുവരെ എല്ലാവർക്കും നന്ദി, നമസ്കാരം.